तर मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे कोकणी चॅनल डेली ब्लॉग मध्ये. इकडे बघा काय चाललेलं. सकाळ सकाळ मस्ती आणि इकडे मस्तपैकी चाललेले आमचा उत्तप्पा. नाचणीच्या डोश्याचा, नाचणीच्या पिठाचा उत्तप्पा बनतोय गाईचं. बघा इकडे सगळं मिश्रण आहे आणि इकडे मला ओढलं जाते. थांबा तुम्हाला कॅमेऱ्याने दाखवतो, थांबा. तर बघा इकडे माझी बायको सकाळ सकाळ माझ्यासाठी नाश्ता बनवते गाईच आणि हसते मनातल्या मनात. फुलके असो हो, तिच्यासाठी बनते. तर सकाळी या पावसात अशी मस्त चहा आहे, अद्रकाळी चहा आहे. हा, 2 चम्मच साखर, बस. नाही 2 नाही, 1.5. इथं नाचणीचा ह्याचा बनतो उत्तप्पा. तिकडे जे घेतले सगळं दुसरं नाही, कांदा टोमॅटो वगैरे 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 आणि पीठ. आणि इकडे बनतंय. हा पिल्लू, अद्रक दे. त्याला टाकायचं मशीन मध्ये, धुवून काढायचं याला. मशीन मध्ये धुवून काढायचंय. तर आता मस्त पैकी बनलाय हा पहिला उत्तप्पा. वा या, मी बघितला. वा वा वा, ऑर्डर स्वीकारले जाते. असा हलवायचा. आणि आता इथे बघा, वा वा वा, हे असं पीठ आलेलं आहे आणि याच्यावर येणार आता मिश्रण. वा वा वा, अति सुंदर. आणि याला चिपकवायचं आहे. चला, इकडे बनतंय आणि इकडे मस्ती चालले. तर नंतर भेटूया आपण नाश्ता करताना किंवा ऑफिसवर आला भेटूया. पाऊस छान पडतोय, पण ऑफिसला जातानाच थांब ना. तर ऑफिसला जातानाच पाऊस जातो, हे मोठं आश्चर्य आहे. आणि मग ऑफिसला गेल्यावर परत जोरदार पाऊस येईल. बघा तुम्ही, जोरात पाऊस नाही ना, बारीक पाऊस आहे. काय करणार, जायचं ऑफिसला. चला नाश्ता करू आणि जाऊ, आणि आल्यावर भेटू. मित्रांनो, इकडे आलो याला सोडायला. आणि हे बघा इकडे 2 पावट्यांनी बघा काय केलं हे बघा. आणि गाडी याची उलटी केली, बुलेट. इकडे सायकल. आणि हा काय करतोय. आणि इकडे बनतंय मस्त असं चिकन. ते मला घ्यायला थांबवलंय ताईने आमच्या. तर कसं बनवलंय ते तिच्या चॅनलवर जाऊन बघा. बघा बघा, ह्याच्यामध्ये शिस्त आहे चिकन. आणि इकडे बनतात भाकरी. आणि इकडे बघा गाडीला गेले आडवं. इकडे काय टेंट हाऊस. काय बाई, काय गाडी धुतली जाते बाई. हे बघ काय चाललंय. अश्विक, तुझं नाव काय. अश्विक, तुझं नाव काय. आई यो भाई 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 भाई. तू केलंस, कोणी केलं. वा, ह्या वा नाही वा. काय करतो दादा, नाव सांग. बघ गाल वरतोय बघा. हा बघा बघा गाल वरतोय. बघ बघा गाल वरतोय. अच्छा, चल तिकडे, चल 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 तिकडे. तुझं नाव काय आहे. काय नाव. स्कूलला गेले बघ कसा फिरवता. कोकम बाजार. कोकम बाजार बघ. तुला वीज बाय हा करतोय. हा, काय करतो. स्कूलला गेलेला तू. हे स्कूलला गेलेला. हा, काय शिकवलं टीचरनी. टीचरनी काय शिकवलं. राऊंड अँड राऊंड आणि उड्या. वा या या. कसं शिकवलं टीचरनी. कसं शिकवलं. या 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 या. तर गाईच ऑन ड्युटी करून चिकन घेऊन ताईने दिलेलं आहे चिकन. आणि हा पिशव्या मागितल्यात मम्मीनी. पिशव्या असतील तेवढ्या द्या. तर आणि डब्बे पण द्या. हे चिकन घेऊन मी चाललेलो आता घरी. तर आता घरी जाऊन घेऊया आणि बघूया कसं झालं. पण मी ब्लॉग एंड करताना तुम्हाला सांगेन नक्कीच. तर चिकन कसं बनवलं ते बघण्यासाठी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे, जाऊन रेसिपी बघा. आणि हिला आवडली असेल रेसिपी, हिला सबस्क्राईब करायचं चॅनलला. चल भेटूया घरी. बाय बाय. बाय कर अश्विक. बाय कर. हा कर बा. तर मित्रांनो, आता इकडे चाललंय बघा आमचं शूट. आमचं शूट नाही दिसणार नाही एवढा. हे पण कशी बोलते शूट मध्ये. कपडे नॅचरल बस. तर आम्ही कॅमेरा बघा कुठे लावले. आणि
बघा बघा किचन मध्ये गाईच. चालू आणि आता केलंय? इथे होणार शूट नाही अजून, चालू नाही, चालू करणार आहे मी आता. इथे होणार आहे आमचं शूट. हत्यार वित्यार घेऊन ठेवलेत. तर चला बघूया आता शूट होऊ द्या. तुम्हाला नाही दाखवणार, तुम्ही आपल्या चॅनलला बघा. शॉर्ट्स मध्ये काय बोलते याच्यामध्ये नाही दाखवणार, डायरेक्ट तुम्ही शॉर्ट्स मध्ये. ओके, तर चला शूट करतो आणि नंतर भेटतो, बघू कसा होतोय तो. ठीक आहे, नवीन हे काहीतरी चॅलेंज पुस्तकाला आहे. दाखव. हा चला, इथे एक गायडन्स चालले. हा पुसताना दाखव, किचन पुसताना दाखव. तर नवीन चॅलेंज आहे, डेली एक शूट झालंच पाहिजे. तर चला बघू होतो किती दिवस होतो कम्प्लीट. चला नंतर भेटूया, आता शूट करूया. डन. ओके ओके. चला नंतर भेटूया, शूट कम्प्लीट करू. तर मित्रांनो शूट झालेला आहे आमचा एक छान प्रकारे. बघूया आपण डेली शूट करायचं प्लॅन. आणि तुम्हाला बॅकग्राऊंड म्हणजे BTS बिहाइंड द सीन दाखवूया आपण. पण ते शॉर्ट्समध्ये पण परत तेच येणार, मी पण तेच तुम्ही बघणार नाही, म्हणून मग बिहाइंड द सीन ठेवला नाही मी. तर आजचा आपला शॉर्ट्स पण झाला आहे रेडी. तर आपण परवापासून डेली एक एक टाकायचा प्रयत्न करू 100%. तर आजचा ब्लॉग काय झाला. हा चिकन, सुकं चिकन मस्त झालेलं, ताईने बनवलं. आवाज आवाज आवाज. तर तिची रेसिपी मिनीमध्ये मिनी ब्लॉग आहेत तिचा. तर चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. चिपळूणची सोनबाई, तर जाऊन बघा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा तिकडे. आणि इकडे आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्या. शुभरात्री, काळजी घ्या.